सुपर फास्ट बातम्या आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी एसपी न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. आणि त्यासाठी हे सगळे समोरचे गोंधळ उडायला सुरुवात झाली. साहेब काल या ठिकाणी पंतप्रधानांची सभा झाली, हे मोठमोठ्या वर्गना करत होते, साहेबांचा मतदारसंघ म्हणून मोठमोठ्या वर्गना या मंडळींनी केल्या, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आपण दिला, तिथे चंद्रकांत दादा 2 दिवस तळटून येऊन ठोकला, जिल्ह्यात काय फरक पडला नाही, मुख्यमंत्री 2 वेळा आले तरीही फरक पडला नाही, काल मोदी साहेब आले. आता काल मोदी साहेब येताना इथल्या नेतृत्वाला फक्त एवढं दाखवायचं होतं की मला लोक कशी जमा होती. साहेब कालच्या सभेचं चित्र बघितलं, मी माहिती घेतली, 80,000 लोकांची व्यवस्था केलेली होती, त्यामध्ये 12,000 शासकीय कर्मचारी काम करायला होते, 3,000 स्वयंसेवक होते, 7,000 पोलीस डिपार्टमेंट होत, म्हणजे 20,000 लोक त्यामध्येच होते. आणि मागच्या पुढच्या किती रिकाम्या होत्या या सगळ्या मंडळींनी बघितलंय. ही सुद्धा आणत असताना कर्नाटकापासून, लातूरपासून, उस्मानाबाद पासून, पुण्यापासून ही सगळी गर्दी करावी लागली. आणि कालची सभा सगळ्या मंडळींनी बघितली. ह्या सभेच्या आकारासाठी इथल्या नेतृत्वानी साहेब आकडूच बंद ठेवलं, इथले सगळे बाजार बंद ठेवले, यायला पाणी सुद्धा लोकांना मिळालं नाही, सभा मंडपामध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, लोक उन्हामध्ये होती, भाजीपाल्याचं मार्केट सुद्धा बंद ठेवलं. आदल्या दिवशी फतवा निघालेला होता आकडूज मधून की आकडूज मधल्या सगळ्या भाजप घरावरती भाजपचे झेंडे लावले पाहिजेत. साहेब एक जणांनी सुद्धा झेंडा लावणार आहे सांगतो. आणि मोदी साहेबांनी काय सांगितलं भाषण, मोदी साहेब आत्महत्यावर चकार शब्द काढला नाही, हवी भाव कसला असतोय ते त्यांना माहितच नाही, दुष्काळाच्या मत्तीवरती टँकर वरती जनावरांची काय अवस्था आहे, वर्ण हेलिकॉप्टर मधनं तरी बघितलं का नाही, वापरून देऊ जा त्याच्यावरती काय भाष्य केलं नाही साहेब. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण, राफेल घोटाळा, बेरोजगारी, पाणी, ह्याच्यावरती कुठलंही आरक्षण भाष्य या ठिकाणी केलं नाही, त्यांनी केलं भाष्य फक्त आपल्यावर. मोदी साहेबाची राजी पंचायत, कारण मोदी साहेबांना वाटलं होतं की पवार साहेबांवरचा पेपर येईल किंवा राहुल गांधीवरचा येईल, पण इथं झाला खेळ उलटा. इथं परीक्षेला पेपर आला, राज ठाकरेचा साहेब तुम्ही टाकून दिला पेपर, मोदी साहेबांची झाली पुढची आता कशावर झाला तीच कळत आहे ना. एकंदरीत कालच्या सभेचं स्वरूप बघितलं तर ही परिस्थिती झाली साहेब. आपल्याला 2 सभा आहेत पुढं, म्हणजे जास्त आपला वेळ गेलाच नाही साहेब. मी या निमित्तानं सगळ्या मंडळींना या ठिकाणी एवढंच सांगतो की या सगळ्या निवडणुकीमध्ये ही सगळी मंडळी सांगत होती की माळशिरस तालुक्यामधून 1 लाखाचा लीड आहे, 2 लाखाचा लीड आहे. मला हे गणित काय कळलं नाही, कारण विजयदादा सारखे नेते साहेब तुम्ही 25 वर्ष भरभरून दिलं तरी सुद्धा 18,000-14,000 वरती कधी निवडून आले नाही. मी सांगतो सगळे पवारसाहेबांचे एवढे आशीर्वाद देऊन सुद्धा ही परिस्थिती होती. गेल्या बारीला 52,000 लीड मिळला, माळशिरस लोकसभा मतदारसंघामध्ये 39,000 मिळला, माढा मतदारसंघाला 12 गावं जोडलेली आहेत, 14 गावं जोडली आहेत, त्यातनं 12,000 मिळला, असा म्हणून 50-52,000 साहेब लीड मिळला होता. त्यामध्ये बबनदादाचा मतदारसंघ होता, बबनदादानी मतदारीनं मदत केलेली होती. आणि हे सगळं करत असताना साहेब लोकांचे पैसे 2010 पासून त्यांच्या पोराबाळाने काढलेल्या संस्थेमध्ये, कारखान्यामध्ये, जिल्हा बँकेमध्ये त्यांना खेळण्यासारख्या ज्या संस्था दिल्या गेल्या त्यामध्ये ह्या लोकांच्या 1,000 कोटीच्या रकमा अडकल्या, ह्याची जनसामान्य माणसाला बसली. आणि 2014च्या निवडणुकीला ह्या सगळ्या मंडळींच्या अशा होती की आता कमीत कमी विजयदादा तरी यातनं काहीतरी मार्क काढून देते. विजयदादाला 52,000 मतं मिळवत असताना
कोणाकोणाच्या किती वेळा पडावं लागलं ते मला मी बघायला माहित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा निर्णय मिळाला. लोकांची अपेक्षा होती की 2014 ला खासदार केल्यावर ह्यातलं काहीतरी पात्रात पडल म्हणून लोकांनी आशावादीपणे या ठिकाणी मदत दिली. नाशिरस तालुक्याने तर भरपूर दिली, पण गेल्या 5 वर्षात कुणाला गाजर सुद्धा मिळाला नाही. आणि या निवडणुकीमध्ये कुणी काही जरी म्हणलं तर ही सगळी नाशिरस तालुक्यातली मंडळी या ठिकाणी हा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी करत असताना या निमित्ताने येते. मी जास्त न बोलता या ठिकाणी साहेब मी फिरत असताना विशेषतः गेल्या 25-30 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगोला तालुक्याच्या काही गावावरती पाण्याचा अन्याय करण्यात आला. माळशिरस तालुक्यामधल्या 22 गावावरती अन्याय करण्यात आला. मी साहेब आपल्या वतीने एवढंच या मंडळींना आश्वासन देतोय की उद्या ह्या माळशिरस तालुक्यातल्या MIDC विषय असतील, पाण्याचे विषय असतील, जे हक्काच आहे ते मिळवण्यासाठी खासदारकीपणा आला लागली तरी चालेल. पण ह्या सगळ्या 25-30-50 वर्षातल्या वंचिताला न्याय दिल्याशिवाय सोडणार नाही हेही या निमित्तानं इथं सांगतो. जास्त न बोलता माझं चिन्ह आहे घड्याळाचं. येत्या 23 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती आपलं बहुमत अशा प्रकारचं मत द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि मी माझे 2 शब्द करतो. जय हिंद, जय राम. यानंतर ही विनंती सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष